पद्मश्री बाबासाहेब वेंगुर्लेकर महाविद्यालय पणतूर तिठा। आमचे कोर्सेस बीकॉम विथ बँकिंग अँड इन्शुरन्स आणि BSc IT। आमची वैशिष्ट्ये: स्वतंत्र कॉलेज इमारत, अर्हताप्राप्त अनुभवी शिक्षक, सुसज्ज इंटरनेटसह संगणक लॅब, व्यक्तिमत्व विकास आणि व्यावसायिक शिक्षणाची सोय, अतिरिक्त मार्गदर्शक व्याख्यानं आणि सेमिनार्सचं आयोजन, तसेच भविष्यातील नोकरीसाठी मार्गदर्शक व प्लेसमेंट सेल। 100% यशाची परंपरा। प्रवेशासाठी संपर्क 9921 095607 किंवा 8275 66 59 46। आमदार खासदार हे शिवसेना सोडून गेले असले तरी शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिक पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या पाठीशी ठाम आहेत। उद्धवजी ठाकरे यांना बिनशर्त पाठिंबा दर्शविण्यासाठी आजपासून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिवसेना पदाधिकारी यांनी शिवसेनेसोबत एकनिष्ठ असल्याबाबतची प्रतिज्ञापत्र देण्यास सुरुवात केली आहे। याचा शुभारंभ आज शिवसेना आमदार वैभव नाईक यांच्या उपस्थितीत कणकवली विजय भवन येथे करण्यात आला। त्याचबरोबर सिंधुदुर्ग जिल्ह्यात शिवसेनेकडून नवीन सभासद नोंदणी करण्यात येणार आहे। या अंतर्गत जिल्ह्यात 50,000 सभासद नोंदणीचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे। या प्रसंगी आमदार वैभव नाईक म्हणाले, सिंधुदुर्ग हा शिवसेनेचा बालेकिल्लाच आहे। जिल्ह्यातील शिवसैनिक व पदाधिकारी हे शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्यासोबत ठाम आहेत। शिवसेनेसोबत गद्दारी करणाऱ्यांची काय अवस्था होते हे यापूर्वी जिल्ह्याने पाहिलेच आहे। शिवसेनेसोबत एकनिष्ठतेची प्रतिज्ञापत्र सिंधुदुर्ग जिल्ह्यातून हजारो पदाधिकारी देत आहेत। खासदार विनायक राऊत यांच्या नेतृत्वाखाली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व शिवसैनिक व पदाधिकारी शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या सदैव पाठीशी उभे राहणार आहेत। येत्या काळात शिवसेनेची ताकद शिवसेना, युवा सेना, महिला आघाडी यांच्या माध्यमातून आम्ही अजून वाढवणार आहोत। येत्या 8 दिवसात शिवसेनेचे सिंधुदुर्ग जिल्ह्यात 50,000 नवीन सदस्य नोंदणी देखील करण्यात येणार असल्याचे आमदार वैभव यांनी म्हटलं आहे। पाहुयात नेमकं काय म्हणले आमदार वैभव नाईक। संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिवसैनिक हे उद्धवजी ठाकरेंबरोबर ठामपणे उभे आहेत। खरं तर शिवसेना आणि सिंधुदुर्गचा हा बालेकिल्लाच आहे। याआधी सुद्धा शिवसेनेमध्ये ज्यावेळी फूट झाली, ज्यावेळी गद्दारी झाली, त्या लोकांना शिवसेनेच्या वर गद्दारी केल्यानंतर त्यांची काय अवस्था झाली हे सिंधुदुर्गवासियांनी बघितलेले आहे। आणि त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातली कोणताही कार्यकर्ता किंवा जनता ही शिवसेनेबरोबरच आहे आणि आम्ही सगळे शिवसेनेबरोबर असं या ठिकाणी ऍफिडेव्हिट आम्ही हजारो शिवसेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी आम्ही देणार आहोत आणि खासदार विनायक राऊत असतील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातली सगळी शिवसेना उद्धवजींच्या पाठीशी उभे आहोत। येणाऱ्या काळामध्ये सुद्धा शिवसेनेची संघटनेची ताकद आम्ही युवा सेना असू देत, महिला आघाडी असू देत यांच्या माध्यमातून वाढवणार आहोत आणि आजपासून आपण सभासद नोंदणीचा सुद्धा गेल्या 8 दिवसापासून सुरुवात केलेली आहे आणि जवळजवळ 50,000 शिवसेनेचे प्राथमिक सदस्य येणाऱ्या 8 दिवसांमध्ये सिंधुदुर्ग संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिवसैनिक हे उद्धवजी ठाकरेंबरोबर ठामपणे उभे आहेत। खरं तर शिवसेना आणि सिंधुदुर्गचा हा बालेकिल्लाच आहे। याआधी सुद्धा शिवसेनेमध्ये ज्यावेळी फूट झाली, ज्यावेळी गद्दारी झाली, त्या लोकांना शिवसेनेच्या वर गद्दारी केल्यानंतर त्यांची काय अवस्था झाली हे सिंधुदुर्गवासियांनी बघितलेले आहे आणि त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातली कोणताही कार्यकर्ता किंवा जनता ही शिवसेनेबरोबरच आहे आणि आम्ही सगळे शिवसेनेबरोबर असं या ठिकाणी ऍफिडेव्हिट आम्ही हजारो शिवसेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी आम्ही देणार आहोत आणि खासदार विनायक राऊत असतील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातली सगळी शिवसेना उद्धवजींच्या पाठीशी उभे आहोत। येणाऱ्या काळामध्ये सुद्धा शिवसेनेची संघटनेची ताकद आम्ही युवा सेना असू देत, महिला आघाडी असू देत यांच्या माध्यमातून वाढवणार आहोत आणि आजपासून आपण सभासद नोंदणीचा सुद्धा गेल्या 8 दिवसापासून सुरुवात केलेली आहे आणि जवळजवळ 50,000 शिवसेनेचे प्राथमिक सदस्य येणाऱ्या 8 दिवसांमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातून होणार आहे। यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख राजू शेट्टे, तालुका प्रमुख शैलेश भोगले, युवा सेना समन्वयक राजू राठोड, युवा सेना उपतालुका प्रमुख सचिन आचरेकर, माजी नगरसेवक भूषण परुळेकर, रिमेश चव्हाण, विकास लाड, राजू डोंगरे आदी उपस्थित होते। ब्युरो न्यूज, कोकणशाही, कणकवली। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।